सुनीता अनोखी चव मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आजची जी आपण रेसिपी बनवणार आहे ती आहे हॉटेल स्टाईल अंडा करी। खूप छान आणि मस्त होते आणि कमी साहित्यामध्ये ही अंडा करी तयार होणार आहे। कशी बनवतात व्हिडिओला सुरुवात करूया। अंड्याची करी बनवण्यासाठी जो मसाला लागतो तो पहिला आपण तयार करून घ्यायचा आहे। मोठ्या आकाराचे 2 कांदे पातळ काप करून घेतलेत, 1 मोठा टोमॅटो तो चिरून घेतलेला आहे आणि 8 ते 9 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। आणि आता अंड्याची करी त्याच्यामध्ये तुम्हाला किती अंडी हवी तसं तुम्ही अंडी शिजवून घ्या। मी इथे 4 अंडी शिजवून घेतलेले आहेत आणि या अंड्यांना आपल्याला चिरा देऊन घ्यायचे आहेत। अंड्यांना चिरा दिल्यामुळे मसाले आतपर्यंत पोचले जातात आणि वरच्या कवरला सुद्धा खूप छान चव लागते। मग सुरीने हळूवारपणे चिरा द्यायचा जेणेकरून अंड फुटणार नाही याची दक्षता घ्यायची। सगळ्या अंड्यांना मी अशा पद्धतीने चिरा देऊन घेणार आहे। सगळ्या अंड्यांना चिरा देऊन झालेले आहेत। आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घेणार आहे आणि हे अंड्यांना व्यवस्थित असेच कव्हर करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं। हाताने मिक्स करायची गरज नाही, हे बाउल आहे ना खालतीवरती करायचं म्हणजे व्यवस्थित याला कलर आणि छान लागतो आणि दिसायला छान वाटतात। अंडी बघितलं की एखाद्या भाजीची कशी खाण्याची इच्छा होते तशा पद्धतीने होतं। किती सुंदर कलर आलेला आहे बघा। ही अंडी आपल्याला आता फ्राय करून घ्यायची आहे। तेल गरम करून घ्यायचं आणि ही एक एक अंडे ह्या तेलामध्ये टाकायचं आणि मिडियम गॅसवरती ही अंडी छान फ्राय करून घ्यायची। लालसर कलर दिसला पाहिजे अंड्यांचा। मी थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये हॉटेल स्टाईल करणार आहे, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची अंडा करी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल। हळूवारपणे अंड्यांचा कलर बघा कसा चेंज झालेला आहे। आता आपण अंडी काढून घ्यायची आणि त्याच तेलामध्ये मी मसाले भाजून घेणार आहे। हवं तर तुम्ही दुसऱ्या पॅनमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता, पण हे आपण अंडी फ्राय केलेली होती त्याच पॅनमध्ये भाजून घेणार आहे। पहिला कांदा भाजून घ्यायचा, एकदम लालसर कांदा असा फ्राय करून घ्यायचा। कांदा छान भाजून झालेला आहे। आता आपण आलं आणि लसूण सुद्धा भाजून घ्यायचं। कांदा पूर्ण लालसर झाल्यावर मग आपण टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा। याचीच आपण फक्त ग्रेव्ही बनवणार आहे, बाकी खोबरं वगैरे काही वापरणार नाही। खूप छान होते ग्रेव्ही याची। आता मी गॅस बंद केलेला आहे। हे सगळे मसाले भाजून झाले, मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे जेणेकरून जास्त तेलकट झाली नाही पाहिजे भाजी। आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे। आता पाणी न घालता वाटण करून घेणार आहे। मिक्सरला वाटण करून झालेलं आहे। आता आपण अंडा करी कशी बनवायची ते बघूया। आता तेलाचं प्रमाण आपण कमीच घेणार आहे, कारण आपण तेलामध्ये मसाला भाजून घेतलेला आहे। पण 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मग अर्धा चमचा जिरे टाकायचे। जिरे छान फुलू द्यायचे आणि खडे मसाल्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्या तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत। व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि मग बाकीचा जो मसाला आपण वाटण करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे। गॅस स्लो ठेवायचा कारण तेल चांगलं गरम झालेलं आहे। जरी आपण मसाले अगोदर भाजून घेतलेले असेल आणि तेलामध्ये जेव्हा भाजून तेव्हा त्याला जे तेल सुटतं त्यावेळी चव छान लागते, म्हणून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे कोणताही मसाला। मसाले आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे। आता आपण तिखटवाले मसाले ॲड करणार आहे। लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घेतलेले आहे। व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये, कारण ह्या मसाल्यांना सुद्धा तेल सुटलं पाहिजे, तो पण भाजून घ्यायचं आहे। मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहे, तेल सुद्धा सुटलेलं आहे। आता आपण धना पावडर ॲड करणार आहे। धना पावडर मी अर्धा चमचा घेतलेले आहे, ती सुद्धा आपण मिक्स करून 1 मिनिट परतवून घेऊया। हे सगळे मसाले व्यवस्थित परतून झाले की मग याच्यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे दही। दही मात्र फेटून घ्यायचं आहे, न फेटता असं दही टाकलं तर दही फाटू शकतं आणि दही टाकायच्या वेळी गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि मग दह्याचा वापर करायचा, कारण दही फाटलं नाही पाहिजे। दही टाकल्यावर स्पीडने मात्र पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण दह्याचा आणि त्या मसाल्यांचा एक जीव झाला पाहिजे, तो पण कंटिन्यू परतवायचं।
म्हणजे दही फाटत नाही आणि व्यवस्थित तुमची ग्रेव्ही तयार होईल। दह्याला उकळी आता छान आलेली आहे बघा, चांगलं शिजलेलं आहे। आता आपण पाणी ॲड करणार आहे। मी ते 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे। तुम्ही आवडीनुसार किंवा गरजेनुसार पाणी घ्या। तुम्हाला किती ग्रेव्ही हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता। पण थोडी ही दाटसर ग्रेव्ही असते। आपण नेहमी हॉटेलमध्ये खायला जातो, खूप काय पातळ रस्सा नसतो, थोडी दाटसर असते। तर तशा पद्धतीने आज आपण बनवणार आहे। आणि या ग्रेव्हीला छान अशी उकळी द्यायची आहे। दहीसुद्धा आपलं फाटलेलं नाही, व्यवस्थित ग्रेव्ही तयार झालेली आहे। आणि आता आपण जास्त वेळ शिजवणार नाही आहे। याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। गरम मसाला अर्धा चमचा ॲड करणार आहे, तो आता मिक्स करून घेऊया। त्याच्याबरोबर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करायची, म्हणजे ग्रेव्ही आपली मस्त आणि छान लागेल। आणि एक उकळी येऊ द्यायची। आता जास्त वेळ आपल्याला शिजवायची नाही आहे। आता आपण एक एक अंडी घेऊन आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ही ग्रेव्ही त्या अंड्यांना सगळीकडे लागली पाहिजे। व्यवस्थित मिक्स करायचं। किती सुंदर दिसतोय कलर बघा। आणि एखादा मिनिट फक्त आता शिजू द्यायचं, आता जास्त वेळ शिजवायचं नाही। अंडा करीला छान अशी उकळी आलेली आहे। आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे। तयार झालेली आहे आपली हॉटेल स्टाईल अंडा करी। कलर इतका सुरेख आलेला आहे, मस्त अशी अंडा करी आपली दिसते। तुम्ही भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता। एवढी सुंदर करी तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, मस्तच। या अगोदरही मी अंड्याचा रस्सा कसा बनवायचा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे। अंडा पकोडा कसा करायचा त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। आज बनवलेली ही अंडा करी हॉटेल स्टाईल कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद। आपली अंडा करी बनवून आता तयार झालेली आहे। मी आज बनवलेली अंडा करी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आणि चॅनलला नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राइब केलेले नसेल तर सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा। त्याच्यावर क्लिक केल्यामुळे जेव्हा पण माझे व्हिडिओ अपलोड करते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल। कारण आठवड्यातून 3 वेळा मी माझे व्हिडिओ अपलोड करत असते, एक मंगळवार, दुसरा गुरुवार आणि तिसरा शनिवार। छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर नक्की पाहत राहा। मग असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या अनोख्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।